नमस्कार मंडळी. आयुर्वेदिक उपचार घ्यायला आपण सर्वप्रथम नाक मुरडतो त्याचं कारण पथ्य. आपल्याला वाटतं आयुर्वेदात अतिशय पथ्य सांगितलं जाईल. खरं तर निघंटू रत्नाकर नावाच्या आयुर्वेदिक ग्रंथात अतिशय सुंदर सुंदर पदार्थ सांगितलेले आहेत जे रुचकरही आहेत आणि पथ्यकरही आहेत. कॅल्शियम कमी झालं आहे, कंबर दुखती आहे, मान दुखती आहे, स्पॉन्डिलॉसिस झाला आहे, सांधे दुखत आहेत, अशा सगळ्यांना प्रश्न पडतो काय खाऊ. आयुर्वेदात खूप छान छान पदार्थ सांगितलेत, त्यातला पहिला म्हणजे तिळाची चटणी. आपण जशी शेंगदाण्याची चटणी करतो तशी ही काळ्या किंवा पांढऱ्या तिळाची चटणी केल्यास त्यातनं शरीराला अतिशय चांगलं कॅल्शियम मिळतं. उडीद हा एक पदार्थ असा आहे की जो तुष्टी पुष्टीदायक आणि वातदोष कमी करणारा आहे. याकरता उडदाचं डांगर, उडदाच्या पापडाच्या बोट्या, उडदाचा भाजलेला पापड, उडदाचं कढण यासारखे अनेक उडदाचे पदार्थ जर रोजच्या आहारामध्ये ठेवले तर आपल्याला हाडांचा त्रास, वाताचा त्रास कमी व्हायला मदत होते. राजगिरा हा सुद्धा राजगिऱ्याच्या लाह्यांपासून राजगिऱ्याच्या लाडवापर्यंत हा अतिशय उपयुक्त पदार्थ, तो देखील हाडांना ठिसूळपणा आल्यास आपण नक्की वापरू शकतो. ग्लुटेन खाऊ नका असं आजकाल बरेच जण सांगतात, पण खपली गव्हाचा केलेला दलिया जो आहे हा दलिया हाडांचं पोषण करायला अतिशय उपयुक्त आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा युद्ध होत आणि हाडं मोडत त्यावेळेला या लोकांना हा साजूक तुपात केलेला दलिया जरूर दिला जायचा. नाचणीची खीर किंवा नाचणीचं सत्व, नाचणीची आंबील हे देखील या हाडांच्या पोषणासाठी अतिशय उपयुक्त. डिंक, खारीक आणि मेथी यापासून बनवलेले लाडू साधारण सुपारीच्या आकाराचे जर करून ठेवले आणि ते रोज खात राहिलं तर देखील आपली कंबर घट्ट व्हायला नक्की मदत होईल. रोजच्या आहारातला उत्तम कॅल्शियमचा सोर्स म्हणजे ताक. पण बऱ्याच जणांना ताक प्यायल्यानंतर खोकला होतो, आंबटपणाचा त्रास होतो. याकरता ताक मसाला घालून किंवा ताकाचा मठ्ठा करून काही काळ ठेवून मग जर हे ताक प्यायलं तर अतिशय उपयुक्त होतं. आणि हे सगळे पदार्थ प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिझॉर्टच्या कुकरी शोमध्ये तुमच्या प्रकृतीची पंचकर्म चालू असताना तुम्हाला शिकायला मिळू शकतात. प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिझॉर्टमध्ये जसे पहाटे निरुह बस्तीपासून उपचार सुरू होणार आहेत, ज्याच्यामध्ये तुमच्या जन्मतारखेप्रमाणे तुमच्या व्याधीच्या मुळाशी जाऊन मलाच आजार का झाला हे बरं करण्यासाठी पंचकर्म करत असताना मग तुम्ही एक दिवसाच्या शरीरशुद्धीवर या, नाहीतर 15 दिवसाचा कोर्स करण्यासाठी या. आठवड्यातून वेगवेगळ्या दिवशी या कुकरी शोमधून हे सगळे पदार्थ घरच्या घरी कसे बनवावेत याचं मोफत प्रशिक्षण प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिझॉर्टच्या कुकरी शोमध्ये दिलं जातं. तुम्हालाही तुमच्या आजाराबद्दल काय खाऊ काय नको, कोणत्या पंचकर्मांचा उपयोग होईल असा एक फॅमिली डॉक्टरचा प्रामाणिक सल्ला हवा असेल तर तुम्ही या नंबरला फोन करू शकता, 7722050582, 7722050582. प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिझॉर्टचं कोणतंही पॅकेज बुक करताना तुमचा मेडिक्लेम असेल तर जरूर सांगा, कारण आजकाल बहुतेक सर्व कंपन्या आयुर्वेदिक मेडिक्लेम ॲक्सेप्ट करतात. बजाज फिनसर्व या संस्थेतर्फे त्यांच्या नियमाटीमध्ये बसून तुमच्या सर्व पॅकेजेसला तुम्ही फायनान्स घेऊ शकता. त्यामध्ये EMI सोल्युशन अव्हेलेबल आहे. प्रकृती जिओफ्रेश तुमच्या आरोग्याचा शुभचिंतक. प्रत्येकालाच हवा असतो एक फॅमिली डॉक्टर, आणि प्रकृतीचे सर्व तज्ज्ञ वैद्य युअर फॅमिलीज डॉक्टर म्हणून काम करत असतात. तुमच्या आरोग्याविषयी कोणत्याही शंका तुम्ही जरूर फोन करून विचारू शकता. त्यासाठी आमचा हेल्पलाईन नंबर आहे 7722050582, 7722050582. आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा आणि प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिझॉर्टचं फेसबुक पेजही जरूर फॉलो करा. विश यू व्हेरी हेल्दी लाईफ.